नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. आज मी गाडी घेऊन जाणार आहो अर्धापूरला. निवगा बाजार येथून भाडं आहे अर्धापूरचं. अर्धापूरला लग्नाचा कार्यक्रम आहे, तर 7 गाड्या आहेत आपल्यासोबत. काही गाड्या गेल्यात समोर, तर काही गाड्या निघत आहेत. आपण पण निघालो आता. 70 किलोमीटर आहे अर्धापूर. चला मग आजचा प्रवास करू. आता आलो आपण मित्रांनो हिंगोली ते नांदेड रोडला. हे वारंगा फाटा आहे. वारंगा फाट्यावर थांबलो होतो चहा पिण्यासाठी आम्ही. इथे खिचडी फेमस आहे मित्रांनो. इथे खिचडी एकदम नंबर 1 मिळते. आता निघालो तर आपण वारंग्याहून. दोन गाड्या मागे आहेत आपल्या आणि काही गाड्या समोर गेल्या. आता लग्नाच्या कार्यक्रमाला 10, 15, 5 गाड्या अशा लागत असतात आमच्या. हे समोरची एक मित्राचीच गाडी आहे, क्रुझर. आलो आपण मित्रांनो इथं पार्किंगला लावली गाडी. सगळ्या गाड्या लावल्या मागं पुढे. आता लग्न लागोस तर बसायचं इथंच. माणसं येईपर्यंत करायचा आराम. हे मित्राची गाडी आहे, स्विफ्ट डिझायर. हिच्यामध्ये थोडं फिरायला गेलतो आम्ही. हे मित्र आहेत आमचे. हे पाठीमागं बसले एक योगेश आणि भागवतराव गाडी चालवायली. तर आणि आलो मित्रांनो गाडीपाशी. आता लग्न लागलं. आता एका एकानं गाड्या निघतील. वाट पाहू आपण माणसाची. गाडी भरली लवकर तर निघायचं. काही गाड्या जातात अगोदर, काही गाड्या निघायल्या. आता 2 गाड्या गेल्यात समोर. थोड्या वेळामध्ये आपली पण गाडी भरल. गाडी भरलं की माणसं बसून निवग्याला सोडून देणे, नंतर घराकडे जाणे. हे बघा, हे लक्ष्मणरावची आमच्या गाडी आहे. निघाली. समोर उभी करतील माणसं बसून डबल निवगा. आणि मित्रांनो हे आहे दुसरा दिवस. आता आज काम नाही, गाडीला भाडं नाही, त्याच्यामुळं आज सिलिंग साफ करून घ्यायची. खूप डाग पडले होते सिलिंगला. हे बघा, आता हे पूर्ण साफ करून घ्यायची घरीच. तर मी काही सामान आणलेलं आहे साफ करायसाठी, ते पाहूया आपण. चला मग आपण आता सुरुवात करूया कामाला. आणलेला आहे ब्रश, आणलेला आहे शॅम्पू, स्प्रे आणलेला आहे, ते दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे कपडा धुवायच्या साबणीचं पाणी आहे आणि त्यात शॅम्पूच्या पुड्या टाकल्यात. आणि हे ब्रश आणला एक, आणि हे स्प्रे. यानं काच साफ करून घेऊ अगोदर. आणि हा स्प्रे काच साफ करण्यासाठी असतो मित्रांनो. याच्यातलं लिक्विड खास काचासाठीच आहे. आपण याच्यातलं पाणी काढून घेणार आहोत आणि नंतर ते साबणीचं पाणी टाकायचं. चला मग अगोदर आता काच साफ करून घेऊ. आणि हे बघा मित्रांनो, असा स्प्रे मारायचा सिलिंगवर. अगोदर थोडा थोडा आपण सिलिंगवर स्प्रे मारून घेऊ. नंतर ब्रशने घासायचं त्याला. ब्रशने घासून झाल्यावर कपड्यानं साफ करत राहायचं.
एका काठाकून सुरुवात करायची, थोडं थोडं. हे बघा मित्रांनो, साफ झालेली, समोरचं घाण आहे, मागचं साफ केलेलं आहे. हे पाठीमागचं बघा कशी दिसते, फ्रेश एकदम, चकाचक, घरच्या घरी. आणि मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी प्रवासाचे.